सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। सर्वांना माझा नमस्कार। सर्व मतदार बंधू भगिनींनो, माझ्या कोचरे गावातील सर्व मतदार बंधू भगिनींनो, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 महापन जिल्हा परिषद आणि महापन पंचायत समिती निवडणूक होऊ घातलेली आहे। सध्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे। या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, स्वर्गीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आत्ताच नव्याने नियुक्त झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री सौ सुनेत्राताई पवार मॅडम, या राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून शिवसेना भाजप राष्ट्रवादीच्या माध्यमातून महायुती झालेली असून या महायुतीचे सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे। तसेच या कोकणचे भाग्यविधाते लोकनेते आदरणीय श्री नारायणरावजी राणेसाहेब, माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार तथा केंद्रीय मंत्री, तसेच या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब, कुडाल मालवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, सावंतवाडी विधानसभाचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री दीपकभाई केसरकर साहेब यांच्या पुढाकाराने आणि आदरणीय नारायणरावजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये महायुतीने शिवसेना भाजप राष्ट्रवादी या महायुतीमध्ये या निवडणुका लढवण्याचे ठरविण्यात आले। त्यानुसार आज आम्ही या भागामध्ये महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जात आहोत। या महापन जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून सौ यज्ञा देवदत्त साळगावकर यांना शिवसेना पक्षातर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे। महापन पंचायत समितीमध्ये या महायुतीचा उमेदवार म्हणून श्री विष्णू आपा उर्फ आपा विठ्ठल फणसेकर यांना भाजप या पक्षातर्फे कमळ या चिन्हावर उमेदवारी दिलेली आहे। एकंदर उमेदवारांचा विचार करता या भागामध्ये दोन्ही उमेदवार साळगावकर मॅडम या उच्च शिक्षित एक शिक्षिका म्हणून या पंचक्रोशीमध्ये गेली 22 वर्षे कार्यरत आहेत। विविध माध्यमातून त्यांचे पती या भागामध्ये समाजकार्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय असतात, लोकांना वारंवार मदत करत असतात। तसेच रुग्णसेवाही ते या माध्यमातून देत आहेत। त्यामुळे त्यांनाही या भागामध्ये लोकसेवा करण्याचा चांगला अनुभव त्यांच्या पाठीशी आहे। तसेच विष्णू फणसेकर हे या भागामध्ये या कोचरे गावाचं मागील काही वर्षापूर्वी सरपंच म्हणून अत्यंत उत्कृष्टरित्या त्यांनी काम केलेलं आहे। सहकार क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत। कोचरा विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून कार्यरत आहेत। तसेच कोचरे उत्कर्ष पतसंस्थेमध्ये मॅनेजर म्हणून ते उत्कृष्टरित्या काम करत आहेत। त्यांचा या भागामध्ये चांगला संपर्क, जनसेवा, लोकसेवा करण्याचा त्यांचा चांगला अनुभव आहे। तरी आम्ही या दोन्ही असे सक्षम उमेदवार या महायुतीच्या माध्यमातून या भागासाठी दिलेले आहेत। एकंदर या भागाचा कोचरे गावाचा विचार करता मी या गावामध्ये मागील 2 वर्ष यापूर्वीही आमच्याच पक्षाची सत्ता होती। या माध्यमातून गेले 7 वर्षात आम्ही या कोचरे गावामध्ये एक कायापालट करण्याचा ध्यास घेतलेला आहे। त्यानुसार गेली 7 ते 8 वर्षामध्ये या भागामध्ये आदरणीय नारायणरावजी राणे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री श्री नितेशजी राणे साहेब असतील, आदरणीय आमचे कार्यसम्राट आमदार तसेच माजी मंत्री श्री दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून असतील, भरघोस असा निधी या कोचरे गावाला मिळत आहे आणि या कोचरे गावाचा सर्वांगीण विकास शिक्षण, आरोग्य,
आरोग्य, रस्ते, पाणी, वीज या माध्यमातून आम्ही चौफेर विकास करत आहोत आणि होत आहे. यापुढेही तो विकास असाच होत राहील. मागील काही वर्षापूर्वी या कोचरे गावामध्ये बरीचशी कामं प्रलंबित होती. ती सर्व कामे म्हणजे आज तुम्ही बघितला तर प्रत्येक वाडीवर रस्ते गेलेले आहेत. विजेचा प्रश्न सोडवलेला आहे. शाळांचे प्रश्न असतील, अंगणवाडी असेल, इतर जे काही महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते सुद्धा सुरू करण्याचा आमचा या माध्यमातून मानस आहे. तसेच या कोचरे गावामध्ये मागील 7 वर्षात जवळपास 40 ते 50 कोटी रुपये एवढा सगळ्यात जास्त निधी या कोचरे गावासाठी या सर्व नेत्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे आणि मिळत आहे. या कोचरे गावाची घोडदौड यापुढेही अशी आपल्याला चालू ठेवायची आहे. त्यामुळे आज राज्यात, केंद्रात एका विचाराचं सरकार आहे. त्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला या कोचरे गावाचा सर्वांगीण विकास करावयाचा आहे आणि तो करण्याची या सर्व नेत्यांच्या माध्यमातून मी या गावचा सरपंच म्हणून आपणास ग्वाही देत आहे. तरी माझ्या कोचरे गावातील सुज्ञ मतदारांनी कोणत्याही आमिषाला, कोणत्याही भूलतापांना बळी न पडता मी सरपंच या नात्याने या सर्व नेत्यांच्या माध्यमातून, या सर्व व्यक्तींच्या माध्यमातून जो विकास करत आहे त्याच्या पाठीशी ठाम उभे राहून या कोचरे गावाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा अशी मी कळकळीची आणि नम्र विनंती, हात जोडून नम्र विनंती सर्व कोचरे गावातील लोकांना करत आहे. नमस्कार, धन्यवाद.